नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलचं नाव आहे ट्रॅव्हल विथ सुप्रिया योगेश। आज आपण पाहणार आहोत नापणे गावचा धबधबा। हा धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील आहे। चला आपण पाहूया। नापणे धबधब्यापासून जवळच रेल्वे स्थानक आहे। हे कोकण रेल्वे स्थानक सुद्धा आजूबाजूला दाट झाडीने वेढलेले असे आहे। शंभर फुटावरून कोसळणारे पाणी, त्यातून निघणारे दवबिंदू, 40 फूट उंचीचा डोह, पक्ष्यांचा किलबिलाट आणि धबधब्याच्या दोन्ही बाजूनी वेढलेली वृक्षवल्ली असे अद्भुत आणि निसर्गाने भरभरून दिलेले ठिकाण म्हणजे नापणे धबधबा। राज्यासह परराज्यातील शेकडो पर्यटक या धबधब्यावर येतात आणि पर्यटनाचा आनंद लुटतात। धबधब्याच्या वरच्या बाजूस नाधवडे येथे महादेवाचे मंदिर आहे। त्याजवळ दगडकपारीतून पाण्याचा प्रवाह वर येतो। तीच ही नदी पुढे नापणे धबधब्यापर्यंत जाते। बारही महिने वाहणारा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा एकमेव धबधबा आहे। त्यामुळे इतर धबधब्याचे पाणी आटल्यावर पर्यटकांचा ओढा ह्या धबधब्याकडे वळतो। बारमाही वाहणारा हा धबधबा 2 टप्प्यामध्ये खाली कोसळतो। येथे असणारा दगड वालुकाश्माचा आहे।
पण हो, धबधब्यावर गेल्यावर जास्त उतावळे होऊ नका. तिथे दिलेल्या सूचनाचे पालन करा, कारण खालचा धबधबा, अर्थात स्थानिक भाषेत त्याला वझर देखील म्हणतात, या ठिकाणी खोलीचा अंदाज येत नाही. त्या ठिकाणी जाण्याचा मोह टाळा. जवळच एक उपहारगृह आहे. तेथे चहा, फराळ व जेवणाची सोय होते. आजूबाजूला घनदाट झाडी, थंड वातावरण आणि मध्ये हे रिसॉर्ट. निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी आपण जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. जर तुम्ही मुंबई गोवा या हायवेवरून येत असाल तर तळेरेपासून आत नापणे धबधब्यापर्यंत जाता येते. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.